ओळख. मी आहे मोर. मोर हा फारच सुंदर पक्षी आहे. त्याचा रंग चमकदार हिरवा निळा असतो. त्याच्या डोक्यावर सुंदर तुरा असतो, पण त्याचे पाय कुरूप व उंच असतात. मोराचा पिसारा वजनदार व लांबलचक असतो. मोर पावसात पिसारा फुलवतो आणि नाचतो, तेव्हा तो फार सुंदर दिसतो. मोर रानात राहतो. तो धान्य व कीटक खातो. तो फार उंच उडू शकत नाही. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. मोराच्या नाचण्याला मयूर नृत्य असे म्हणतात. बीड जिल्ह्यात नायगाव येथे मयूर अभयारण्य आहे. मोराची पिसे सुंदर असतात.